यावेळेस मात्र चेंडू मिड विकेटच्या दिशेला, सीमारेषा बाहेर, षटकार. थँक्यू डीजे. आपण पाहतोय सागर मातोश्री आणि चौकाराच्या सहाय्याने आपलं खातं खोललं होतं आणि संघाचं सुद्धा खातं खोललं होतं, परंतु यावेळेस मात्र षटकाराच्या सहाय्याने खातं खोलतोय आपलं निलेश भोसले. एक दमदार फलंदाजी आपण पाहतोय निलेश भोसलेच्या बॅटमधून, पहिला षटकार. यावेळेस पुन्हा एकदा त्याच चेंडूला तसाच चेंडू सीमारेषा बाहेर, षटकार. थँक्यू डीजे. आपण पाहतोय या तीन दिवस चालणाऱ्या स्पर्धेसाठी नक्कीच प्रमुख पाहुणे सुद्धा इथे सर्वजण उपस्थित आहेत. मी त्यांचं आर्यन फ्रेंड्स फाउंडेशन तर्फे, आर्यन प्रीमियर लीग तर्फे त्यांचं सहर्ष स्वागत करतो या आर्यन फ्रेंड्स नगरीमध्ये. आपण पाहतोय अमर पवार दोन चेंडूवरती तब्बल दोन षटकार खेचले गेले ते निलेश भोसले याच्या बॅटमधून. यावेळेस मात्र षटकारांची हॅट्रिक आपण पाहतोय निलेश भोसलेच्या बॅटमधून, चेंडू लॉंग ऑनच्या वरून षटकार. थँक्यू डीजे. दुसरी सुवर्ण संधी उपलब्ध होते मान्य श्री शशिकांत शिंदे साहेब यांच्याकडून. यानंतर जो षटकार येईल त्या तिथून प्रत्येक षटकारासाठी 1000 रुपयाचं पारितोषिक आपण पाहतोय माननीय श्री शशिकांत शिंदे साहेब यांच्याकडून. 3 षटकार आले, षटकारांची हॅट्रिक झालंय मैदानावरती नितीन भोसलेच्या बॅटमधून. यावेळेस पुन्हा एकदा चेंडू लॉंग ऑनच्या वरून सीमारेषा बाहेर, 1000 रुपयाचा मानकरी निलेश भोसले. धन्यवाद डीजे. थँक्यू थँक्यू डीजे फुलातून. अमर पवार काहीसा महागडा ठरतोय या षटकामध्ये. आपण पाहिलं पहिल्या षटकामध्ये 18 धावा दिल्या होत्या अनिकेत पवारने, परंतु यावेळेस मात्र अमर पवार गोलंदाजीसाठी आला वैयक्तिक पहिले संघाच्या वतीने दुसरं षटक घेऊन. मात्र चांगला हल्ला बोल केला निलेश भोसलेच्या बॅटमधून, तब्बल 4 चेंडूंवरती 4 षटकार येत आहेत. 24 धावसंख्येवरती खेळतोय. आपण पाहतोय 5वा चेंडू. यावेळेस मात्र चेंडू बॅक टू द बॉलर खेळून काढला जातोय, चेंडू फील्ड केला जातोय. 1 धाव धावून पूर्ण केली जाते. आमच्या विनंतीला मान देऊन सन्माननीय हरिचंद्र भोसले साहेब उपसरपंच वावरले ग्रामपंचायत तथा माजी विभाग अध्यक्ष पिंपरी यांचंही इथं आगमन झालंय. मी त्यांचंही स्वागत करतो, त्याचबरोबर ज्यांचं सहकार्य मंडळाला लाभतं.